आज आपण गावाकडे बनवली जाणारी हिरव्या वाटणाची गवारीची भाजी बघणार आहोत, तर चला बघूया. इथे मी गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून, सोलून आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे 1 वाटी गवारीच्या शेंगा घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून कुकरच्या 2 शिट्या होईपर्यंत आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण भाजीसाठी वाटण तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर शेंगदाणे अगदी आतपर्यंत खरपूस भाजले जातात आणि त्यातील शेंगदाण्यांमधील जो गुळचटपणा असतो तो सुद्धा निघून जातो. शेंगदाणे भाजून झाले ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचा तिखटपणा बघून तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. त्यामध्ये आता 4 ते 5 लसूण पाकळ्या घेत आहे आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी घालून याचंच थोडं बारीकसर असं वाटण आपण तयार करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी मी इथे तेल घेत आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला इथे पाव चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तळतळल्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण अर्धवट परतल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीचं वाटण होईपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्यानंतर आपण जे शिजवलेल्या होत्या गवारीच्या शेंगा ते आपण यामध्ये ॲड करून घेणार आहे. त्यानंतर भाजी पातळ करण्यासाठी मी इथे गरम पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळपणा बघून तुम्ही पाणी ॲड करू शकता. भाजी येथे थोडीशी घट्ट वाटत होती त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मीठ घातल्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिनिटं भाजी उकडून घ्यायची आहे. गावाकडे शेतात नेण्यासाठी झटपट आणि झणझणीत आणि पातळ भाजी असते, त्यामुळे तेथील गावाकडील लोक ही भाजी खूप आवडीने खात असतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.